खालचं अटॅच करायचं असते म्हणजे खालचं ते पॅनल ते इनबिल्ट आहे. आधीच्या मशीनला आम्हाला इकडे येऊन लावलं होतं. सांगू कपडे घालू का मी शेवटला इथं आपला डिटर्जंट बॉक्स इथे डिटर्जंट पावडर टाकायची कम्फर्ट इथं टाकायचं मशीन चालू करायचं बटन स्टार्ट करायसाठी हे बटन कॉटन म्हणजे रोजची कपडे ज्याच्या त्याच्या समोर अशी लाईट लागते कॉटन म्हणजे रोजची कॉटन प्लस पांढरी टर्बोवॉश म्हणजे जास्त घाण झालेली मिक्स म्हणजे मिक्सची कपडे इझी केअर म्हणजे वर्कच्या साड्या ॲलर्जी केअर आजारी माणसांची बेबी केअर लहान मुलांची कपडे स्पोर्टवेअर म्हणजे खेळाची कपडे सॉरी डेलिगेट म्हणजे रोजची कपडे ती डेलिगेटला धुवू शकतोय उलनचं म्हणजे स्वेटर सारखं कापड स्पोर्टवेअर म्हणजे खेळाचे कपडे स्पीड 14 म्हणजे 14 मिनिटाचा प्रोग्राम एखादा शर्ट लगेच धुवून पाहिजे असला तर 14 मिनिटात धुवू शकतोय डुएट म्हणजे चादर बेड सेट आणि टब क्लीन म्हणजे काय 2-2 महिन्यात मशीन स्वच्छ करायचं मशीन स्वच्छ करायची कंपनीची पावडर येत्या ती इथं टाकायची टब क्लीन हा ऑप्शन घेऊन फक्त स्टार्ट करायचं रिकाम मशीन तासभर फिरते जी काय साठलेली घाण असेल ते आपला पण घाण सगळी निघून जाते डाउनलोड सायकल म्हणजे खळबळायला आणि वाळवायला फक्त बाहेर तुम्ही हाताने कपडे धुतले असतील तर खळबळणार आणि वाळवणार आता कॉटनलाच ठेवलं तर इथं टर्बोवॉश केलं तर जास्त घाण झालेले कपडे टर्बोवॉशला धुवू शकतोय रेंज प्लस म्हणजे खळबळाची प्रक्रिया एक्स्ट्रा वाढत्या प्रीवॉश म्हणजे कपडे मशीनमध्ये भिजवत ठेवायसाठी
आणि इंटेन्सिव्ह वापरायचं असलं तर एकसारखं दाबून धरायचं, इंटेन्सिव्हला जाते. इंटेन्सिव्ह म्हणजे जास्त घाण झालेली. डेली म्हणजे टायमर लावू शकतोय 3 तास 4 तास. आता स्टार्ट केलं तर 4 तासानंतर आपला पण मशीन चालू होणार. वायफाय म्हणजे मोबाईलद्वारे मशीन ऑपरेट करू शकतोय. आणि त्यानंतर लास्टला येतो ॲड आयटम. स्टार्ट केलं की विसरलेला शर्ट टाकायचा असला तर ॲड आयटम करायचं, म्हणजे दरवाजाचं लॉक निघतो. पावसाळ्यात फक्त वाळवायसाठी वापरायचं असले तर ऑन करायचं, स्क्रीनवर दाबायचं आणि स्टार्ट करायचं. 14 मिनिटात फक्त वाळून निघतात. आणि ते खालचा तो आउटलेट जिथे घाण साचते ते काय करायचं, काढायची. हे माहित नाही पूर्ण, त्यातनं पाणी पडलं आता जास्त. बर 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 बर. कॅप काढायची, स्वच्छ धुवायची आणि परत आहे तशी बसवायची. किती दिवसातून एकदा करायचं ते? 2 महिन्यात नाही एकदा. 2 महिन्यातून एकदा. आणि रोजच्यासाठी काय करायचं, जेवढे तेवढी कपडे टाकायचे, पावडर टाकायचे, मशीन चालू करायचं आणि फिरवून फक्त मिक्सला लावायचं. मिक्स फॅब्रिकला लावायचं का? आणि स्टार्ट करायचं. अशी नव्हती मशीन पहिली. जे असेल ते वजन करते आणि डायरेक्ट टायमिंग दाखवते. तेवढ्या वेळ धुणार, खळबळणार, वाळणार. मशीन आपला पण बंद. भिजवायचे असले कपडे तर मिक्सलाच ठेवायचं, मिक्सला ठेवायचं आणि इथे प्री-वॉश करायचं. मग ते किती Start वेळ करायचं. लागतो प्री-वॉश? ते भिजवत ठेवत नाही, भिजवत ठेवणार धुणार, भिजवत ठेवणार धुणार, भिजवत ठेवणार धुणार, अशा प्रोसेस असते. ती कंटिन्यू भिजवत ठेवत नाही एकसारखं. म्हणजे ते आपण जसं भिजवतो तसं भिजत राहत नाही का? ते भिजवत ठेवणार धुणार, भिजवत ठेवणार धुणार असं करते ते. टाका. हो, 9 kg म्हणजे किती कपडे घालायचे त्याच्यात? 9 2 18 18 पीस बसतात. 18 पीस बसतात. कम्फर्ट. आणि हे तिथे काय